मित्रांनो, जर आपल्याला वारंवार सर्दी होत असेल, खोकला झाला असेल, ठराविक अंतराने ताप येत असेल म्हणजे व्हायरल इन्फेक्शन झालं असेल, त्याचप्रमाणे छातीमध्ये कफ साठला असेल आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये एक आयुर्वेदिक काढा तयार करणार आहोत। हा काढा तयार केल्यानंतर तुम्हाला सर्दी, खोकला, ताप, छातीमध्ये जो कफ आहे तो देखील सहजरित्या निघून जाईल। चला तर मित्रांनो, तो काढा कसा बनवायचा, त्यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज आहे, कसा, कधी, केव्हा सेवन करायचा ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात। मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पुदिन्याची 10 ते 15 ताजी फ्रेश पानं। मित्रांनो, पुदिना जर आपल्याला पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर याची 2-3 पानं चावून जरी आपण खाल्ली तरी आपल्या पोटाच्या ज्या तक्रारी असतात त्या दूर होतात। सकाळी लवकर पोट साफ होण्यास देखील मदत होते। बरेच जण या पानांचा उपयोग चहामध्ये देखील करत असतात, त्याने आपल्याला अधिक फ्रेश वाटत असतं। त्यानंतर आपण दुसरी वस्तू वापरणार आहोत मित्रांनो, ती म्हणजे 10 ते 15 ताजी तुळशीची पानं। मित्रांनो, तुळशीची पानं आपल्याला ती सहज उपलब्ध होऊन जातात, ती शोधण्याची गरज नसते, कारण प्रत्येकाच्या दारासमोर तुळशीचं झाड हे असतंच। त्यानंतर आपण एक बोटाच्या पेरा एवढा आल्याचा तुकडा वापरणार आहोत। वापरण्यापूर्वी हे जे आलं आहे हे आपल्याला बारीक किसून घ्यायचं आहे। त्यानंतर शेवटची आणि महत्त्वाची वस्तू आपल्याला या उपायासाठी लागणार आहे ती म्हणजे गवती चहा, ज्याला आपण लेमन ग्रास असं म्हणतो। मित्रांनो, ही गवती चहा बरेच जण चहामध्ये टाकतात आपली जी चरबी आहे ती कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी। तर मित्रांनो, हा काढा तयार करण्यासाठी आपल्याला एक पातेले घेऊन त्यामध्ये साधारण आपल्याला 2 कप पाणी एकदा वापरण्यासाठी लागणार आहे। तर अशा पद्धतीने साधारण 2 कप पाणी एका पातेलीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या संपूर्ण ज्या वस्तू आहेत, अजून एक वस्तू आपण यामध्ये ॲड करणार आहोत, ती पण तुम्हाला मी दाखवणार आहे। अशा 4ही वस्तू आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत। मित्रांनो, पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं पाणी कोमट झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद देखील आपण यामध्ये मिक्स करणार आहोत। जर मित्रांनो आपल्याला रोगप्रतिकारशक्ती खूप वाढवायची असेल आणि छोट्या मोठ्या आजारांपासून 4 हात लांब राहायचं असेल, कधीही दवाखान्यात जायचं नसेल, तर हा काढा तुम्ही घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे छोटे मोठे आजार होणारच नाहीत। तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा काढा उकळायचा आहे, एवढा उकळायचा की जे 2 कप पाणी जे आपण घेतलेलं होतं ते 2 कप पाणी 1च कप राहिलं पाहिजे। आणि मित्रांनो, ह्या ज्या वस्तू आपण वापरल्या या वापरण्यापूर्वी व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत, कारण धुवूनच त्या वापरायच्या आहेत। तर तिने काढा उकळल्यानंतर आपल्याला एक अंदाज येईल की पाणी 1 कप राहिलेलं आहे। ज्या वेळेस पाणी 1च कप शिल्लक राहील त्यावेळेस गाळणीच्या सहाय्याने आपण तो काढा गाळून घ्यायचा आहे। मित्रांनो, आपला आयुर्वेदिक काढा आता तयार झालेला आहे। आता याचं सेवन कसं करायचं ते आपण पाहूयात। मित्रांनो, याचं सेवन तुम्ही सकाळी उठल्याबरोबर करा उपाशी पोटी। जर तुम्हाला काढा सेवन केल्यानंतर वॉमिट झाली तर ती चांगलीच गोष्ट आहे, कारण यामुळे आपल्या शरीरामध्ये जे विषारी द्रव्य गेलेले असतात किंवा जो कफ साठलेला असतो तो देखील यामुळे बाहेर पडून जातो। तर मित्रांनो, हा काढा तुम्ही दिवसभरातून कधीही घेऊ शकतात, फक्त जेवण झाल्यानंतर लगेच घ्यायचा नाही आहे। साधारण कोमट झाल्यानंतर चहासारखा आपण घोटघोट तो सेवन करू शकतो। तर मित्रांनो, हा काढा नक्की तयार करा आणि याचं सेवन करा। मी स्वतः या काढ्याचं सेवन करतो, अतिशय गुणकारी काढा आहे हा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल।